अनंत टी रिफ्रेश हमी। महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांनी प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर महायुतीची गोपनीय बैठक सावंतवाडीत पार पडली। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सर्व सरपंच, उपसरपंच, माजी नगरसेवक, जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य यांची बैठक पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडली। या बैठकीत युतीचे उमेदवार दीपक केसरकर, आमदार नितेश राणेंची देखील उपस्थिती होती। तब्बल 4.5 तास ही बैठक पार पडली। या बैठकीत नेमकं काय घडलंय जाणून घेऊया। सर्वांनी एकत्रित प्रचार केला पाहिजे या दृष्टीने योग्य असं मार्गदर्शन आदरणीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी केलेलं आहे। आमच्या दोन्ही पक्षाचे एकंदर सरपंच बघितले तर जवळजवळ 70 ते 75% सरपंच हे आमच्या दोन्ही पक्षाचे मिळून आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही नेहमी पदाधिकाऱ्यांच्या कोऑर्डिनेशनच्या मीटिंग घेतो, परंतु त्याचप्रमाणे गाव पातळीवर सरपंच हे त्या गावाचे मुख्य असतात आणि त्याच्यामुळे त्यांचीसुद्धा एक मीटिंग पालकमंत्री महोदयांनी घेतली आहे। पदाधिकाऱ्यांची मीटिंग उद्या होईल आणि त्याच्यामुळे अधिक वेगाने प्रचार होईल आणि आम्ही 100% विजयी। एक म्हणजे असं आहे की काही कार्यकर्ते जे असे आढळून आले की जे इतर लोकांची कामं करतात, त्या संदर्भातली माहिती त्यांनी आपल्याला कळवायला सांगितली आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही ते करते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।